फ्युचर एज्युकेशन गणित विषयाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या फ्युचर एज्युकेशन चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या खाली दिलेल्या बेलवर क्लिक करा जेणेकरून आमचे व्हिडिओ तुम्हाला वेळेवर मिळतील. आभार. तेजे गरवी गुजरात विद्यार्थी मित्रांनो, आता आपण स्वाध्याय 3.4 पहिला प्रश्न मध्ये उदाहरण सी आणि डी पाहणार आहे. तर या ठिकाणी आपण सी जर उदाहरण पाहिलं 35 आणि 50 तर ह्या लहान संख्या आहेत, म्हणजे आपल्याला यांचा लगेच सांगता येईल की कोणकोणत्या पाळ्यामध्ये येतो. जसं 35 अवयव, बरोबर, 35 अवयव आपण पाळायचा विचार केला तर 35 कोणकोणत्या पाळ्यात येतो, 1 × 35. नंतर 2 येईल का? नाही. 3 नाही येणार, कारण की यांची जर बेरीज केली 3 विभाज्य त्याचा नियम वापरायचा. आपण दोघांची बेरीज 8 होते, 8 3 पाळ्यात येत नाही, म्हणजे 3 त्या ठिकाणी म्हणता येणार नाही, बरोबर. शेवटी 5 आहे, म्हणजे 5 × 7 = 35, बरोबर, याप्रमाणे. नंतर त्या ठिकाणी कोणतीही संख्या 35 पाळ्यात, म्हणजे 35 पाळ्यामध्ये येत नाही याच्याशिवाय. तर याप्रमाणे हे त्याचे अवयव झाले. मग आपण म्हणणार 35 अवयव, चढत्या क्रमात लिहू आपण, 1 नंतर 5 नंतर 7 आणि नंतर 35, याप्रमाणे, बरोबर. तर हे अवयव 35 झाले. आता आपण 50 अवयव पाडू. 50 अवयव, आता 50 कोणकोणत्या पाळ्यामध्ये येतो? चला पहिले 1 × 50 बरोबर 50. 2 येईल का? नाही. 3 नाही येणार, बरोबर. आता 4 नाही, बरोबर. 5 × 50, बरोबर. याप्रमाणे 10 आपण जर त्या ठिकाणी पुढच्या संख्येचा विचार केला तर 10 × 5 = 50 येऊ शकतो, बरोबर. मग या ठिकाणी हे इथपर्यंत झालं. आपण डायरेक्ट आता 25 × 50, बरोबर. 25 × 50 म्हटलं तरी पण चालेल, 25 × 50 म्हटलं तरी पण काही हरकत नाही. याप्रमाणे आता आपण अवयव लिहू. 50 अवयव बरोबर पहिले लिहायचं 1 नंतर 2 नंतर 5, 25 आणि 50. आता विद्यार्थ्यांनो याच्यामध्ये एक लक्षात ठेवा, आपण या ठिकाणी अवयव लिहिले पण आपल्याला समजा जर आठवण येत नसेल की कोणकोणत्या पाळ्यामध्ये आहे, ते याची पद्धत आपण शिकले आहेत, बरोबर. मी उदाहरण सी च तुम्हाला एक थोडक्यात हे करून दाखवतो, मग आपल्याला पुढच्या उदाहरण मध्ये तर तुम्हाला कोणकोणत्या पाळ्यामध्ये कशा पद्धतीने ओळखायचं ती पद्धत शिकवणार आहे, बरोबर. चला आपण सी उदाहरणाचं 35 येऊन गेलं आपलं, आता 50 येऊ. मग कोणताही एक पाडा घ्यायचा की 50 कोणत्या पाड्यामध्ये येतो, मग तुम्हाला माहिती 25 × 10 = 50 एवढं तरी. तुम्हाला कोणताही पाडा असो जे तुम्हाला माहिती असेल 10 × 50, मग वापस आता 5 × 5 पाडे देतो, दुसऱ्या कोणत्याच पाडे देत नाही, पण 10 येतो. 2 × 5 = 10, नंतर हा 5. हे झाले या 50 अवयव. आता यांचा गट पाडायचा. पहिले 1 1 चा गट दिसतोय या ठिकाणी, बरोबर. नंतर 2 2 चे गट आणि मग 3 3 चे गट. पहिले आपण 1 1 चा गट मध्ये पाहिलं की या ठिकाणी 2 पहिले अवयव 1 येतं, नंतर 2, बरोबर, आणि नंतर 5, कारण की 5 2 वेळेस आले. 1 1 अंकाचं आपल्याला लगेच समजेल, 1 अंकाचं घेतलं तर 1 नंतर 2, बरोबर, याच्यामध्ये 1 असतोच, नंतर 5. हे झाले 1 अंकाचे. आता आपण 2 अंकी घेऊ. मग 2 अंकी घेत असताना 2 × 5 2 × 5 = 10, बरोबर. अजून आता 5 2 वेळेस म्हणजे 2 चा गट तो बनवता येणार नाही, पण 5 × 5 5 × 5 = 25.
या प्रमाणे आता दोनचा गट अजून कोणती संख्या बनू शकते का? नाही. मग तुम्ही म्हणणार सर 5 गुणिले 2, नाही हे बनलेलं आहे, हे चालणार नाही. बरोबर. मग आता आपण बनवू तीनचा गट, म्हणजे 2 गुणिले 5 गुणिले 5 काय येईल? 50. मग याला अवयवच्या स्वरूपात जर लिहायचं म्हटलं तर 1 2 5 बरोबर, चढत्या क्रमात नंतर 10 25 आणि 50 हे झाले याचे अवयव 50 चे. तर याप्रमाणे आपण अवयव शोधले. बरोबर. तर ही जर आपल्याला संख्या माहीत नसेल तर पाहे एकदम कमी पाठांतर असतील त्यावेळेस आपण ही पद्धत वापरू शकतो. आता आपण 56 चे अवयव शोधू. 56 चे अवयव समजा या पद्धतीने आपण हे उदाहरण करण्याचा प्रयत्न करू की तुम्हाला कोणता पाण्यामध्ये येईल ते माहीत नाही, मग तुम्ही कोणताही एक पाना नक्की करायचा की 56 कोणत्या पाण्यामध्ये येतो तुम्हाला माहितीप्रमाणे. मग तुम्ही 7 8 56 7 8 56 तुम्हाला एवढं माहिती. तर याप्रमाणे तुम्ही हे केलं, केल्यानंतर मग तुम्ही या ठिकाणी 7 जसे जसा 8 चे भाग करायचे. 8 कोण कोणत्या पाड्यामध्ये येतो? तर 2 चौक 8. आता वापस 4, म्हणजे या ठिकाणी 7 आला 2 आला, आता 4 चे 2 दुणे 4 हे झाले याचे अवयव. आता याच्यावरून आपण नक्की करू शकतो की कोणकोणत्या संख्येत 56 येतो. तर पहिले आपण एक एकचा गट करू. बरोबर. पहिल्यामध्ये तर एकचा गट म्हणजे 1 येऊनच जाईल, 2 येईल. बरोबर. आता 2 आल्यानंतर त्या ठिकाणी वापस 7 येईल, हा झाला एकचा गट. याच्याप्रमाणे एक एकचा गट केला, या ठिकाणी आपण सांगू शकतो की अवयव मध्ये 1 येईल, 2 येईल आणि 7 येईल. आता आपण 2 2 चे गट करू. मग 2चा गट पहिले लहान संख्या घेऊ, 2 गुणिले 2 2 दुणे 4 2 गुणिले 2. आता 2 गुणिले वापस 2 करणार का? नाही, कारण की डबल डबल अवयव या ठिकाणी एक सोबत दिसायला नको. मग काय घेऊ? 2 गुणिले 7 2 7 14. अजून 2चा गट पडू शकतो का? पडू शकणार नाही. बरोबर. हा 2चा गट पण पूर्ण झाला. आता आपण 3चा गट करूया. मग 3चा गट मध्ये लहान संख्या 2 गुणिले 2 गुणिले 2 2 दुणे 4 4 दुणे 8. बरोबर. आता अजून कोणता गट बनू शकतो? मग 2 वेळेस 2 आणि नंतर 7 7 दुणे 14 14 दुणे 28. बरोबर. याप्रमाणे अजून कोणता गट बनू शकतो का 3चा? बनणार नाही. बरोबर. तुम्ही उलट पलट केलं तर ते समजा तुम्ही घेतलं 7 गुणिले 2 गुणिले 2 हे तर या ठिकाणी येऊन गेलेलं आहे. बरोबर. म्हणजे डबल येणार नाही. मग 3चा गट पण पूर्ण झाला. मग शेवटी आपल्याला 4चा करावा लागेल. लहान संख्या, लहान संख्या आणि शेवटी मोठी संख्या, म्हणजे येईल तुमचं शेवटी 56 याप्रमाणे. आता हे जे आपण या ठिकाणी पाहिलं की कोणकोणत्या पाड्यामध्ये येतो ते अवयव या ठिकाणी तुम्हाला लिहायचे आहेत. मग त्या ठिकाणी लिहित असताना 1 2 बरोबर, 1 लिहिला 2 लिहिला नंतर काय येईल? 4. बरोबर. चढत्या क्रमात लिहिणं आवश्यक नाही, पण आपण आपल्या सोयीसाठी ते लिहत असतो. मग त्या ठिकाणी 4, नंतर 5 आहे का? 6, नंतर 7 या ठिकाणी आहे. बरोबर. 8 पण आहे. आता 14, नंतर 28 आणि 56. याप्रमाणे अवयवचे गट करायचे तुम्हाला. पहिले एक एकचा गट, नंतर 2 2चा 3 3चा आणि 4चा असेल तर 4चा. याप्रमाणे गट करत असताना 2 अवयव रिपीट व्हायला नको. बरोबर. जसं 2 गुणिले 7 केला तर 7 गुणिले 2 करायचा नाही. याप्रमाणे आता आपण घेऊ थोडी मोठी संख्या 120. आता 120 कोणकोणत्या पाड्यामध्ये येतो? तर आपल्याला काही वेळेस अडचण पडते, मग त्यावेळेस आपण थोडा विचार करतो की 40च्या पाड्यामध्ये पण येतो,
तीनाच्या पाळ्या तिसाच्या पाळ्यामध्ये पण येतो, नंतर तीनाच्या पाळ्यामध्ये पण येतो. बरोबर, लक्षात ठेवा की पाढा हा 10 पर्यंत नाही आहे. आता मोठी संख्या आली, तुम्हाला त्याचे अवयव शोधायचे, मग आपण पहिल्यामध्ये तो कोणत्या पाड्यामध्ये येतो असा एक पाडा नक्की करायचा. मग तुम्ही नक्की करणार, समजा या ठिकाणी 12 10 20, मग 12 आणि 10 कोणत्या तरी पाड्यामध्ये येतात तो नक्की करायचा. 6 दुने 12, इकडे 10 चे 5 दुने 10. ज्याप्रमाणे ज्या ज्या पाड्यामध्ये येत असेल त्याचे गट करेल. आता गट केल्यानंतर लक्षात ठेवायचं की या ठिकाणी हे जो 6 दिसतोय, तर हा 6 त्या ठिकाणी त्याचे अवयव पडतील, म्हणजे 2 3 6 नंतर 2 × 5 × 2 हे झाले याचे अवयव. कशाचे? 120 चे. जसं 2 3 6 6 × 12 12 × 60 60 × 120. आता आपल्याला गट पाडायचे, मग गट पाडायचे तर पहिला एकचा गट म्हणजे पहिले 1, 2 आहे का या ठिकाणी? हो 2 आहे. 3 तो पण आहे. नंतर काय आहे? 5. हा एकचा गट झाला पहिल्यामध्ये. आता आपण 2 2 चे गट करू. मग पहिले लहान संख्या घ्यायची, 2, अजून 2 आहे या ठिकाणी, 2. 2 चा गट 2 2 4, म्हणजे 4 पाण्यामध्ये पण 120 येतो. 2 चा गट झाला. आता लहान संख्या वापस, आता कशाचा गट? 3 चा. 2 3 6 वापस 2 चाच पाडा. अजून त्याच्यापेक्षा मोठी संख्या काय? 5. 2 5 10 10 च्या पाडीमध्ये पण 120 येतो. 10 12 120. 10 चा पाडा 12 पण म्हणजे. आता हे 2 चे लहान संख्याचे झालं. आता 2 पेक्षा थोडी मोठी संख्या घ्यायची, काय आहे? 3. मग 3 × 3 पेक्षा मोठी संख्या काय झाली? 5. 3 5 15. आता याच्या 2 2 च्या गट मध्ये अजून कोणता गट बनू शकेल का? 2 2 चा झाला, 2 3 2 5 या प्रमाणे झाला, नंतर 3 5 पण झाला. हा झाला 2 चा गट. आता आपल्याला बनवायचं आहे 3 चा गट. 3 च्या गट मध्ये आपण पहिली लहान संख्या काय आहे? 2 2 2, म्हणजे 2 × 2 × 2 2 2 4 4 2 8. पहा, पद्धत ही मोठी आहे, परंतु आपल्याकडे दुसरा पर्याय नाही. आपण एकदम सोपी पद्धत या ठिकाणी पाहतोय की ती गट पाडायचे आपल्याला फक्त 1 चा, नंतर 2 2 चे गट, आता 3 चा. आता 2 2 च्या गट मध्ये पहिले लहान संख्या, नंतर वापस त्याच्यापेक्षा मोठी, म्हणजे दोघं सारख्या झाल्या. आता या ठिकाणी 2 आता येणार नाही. आता काय घेऊ आपण? या ठिकाणची संख्या 3. मग गुणाकार करू. 2 × 4 4 3 12. नंतर 2 × 2 × आता 3 चा नंबर झाला. आता काय घ्यावा लागेल? 5. 2 × 4 4 5 20. 20 च्या पाड्यामध्ये पण 120 येतो. बरोबर, 20 × 120 याप्रमाणे. आता ह्या ठिकाणी 2 2 वेळेस होऊन गेलं. आता वापस आता कोणती संख्या बनू शकते का? नाही, म्हणजे 2 आता 2 वेळेस घ्यायचे नाही. आता आपण 3 घेऊ. 2 × 3 वापस 2 घेणार का? नाही चालणार, कारण की इथं ती संख्या येऊन गेली, 2 वेळेस 2 1 वेळेस 3, म्हणजे या ठिकाणी काय येईल? 5. मग आता गुणाकार करू. 2 3 6 बरोबर, 2 3 6 6 5 30 किंवा 5 3 15 15 2 30 याप्रमाणे. आता अजून कोणती संख्या घेऊ शकतो का आपण? तर 2 2 चे जे 3 3 चे गट होते त्याच्यामध्ये आपल्याला 4 गट भेटले. अजून भेटू शकत नाही, आता कोणताही गट भेटणार नाही. याप्रमाणे हा 3 चा गट पूर्ण झाला आपला. आता आपण बनवू 4 चा गट, कारण की इथे आहे 5 अवयव आहे, म्हणजे आपण 5 पर्यंत येऊ. आता 4 चा गट बनवत असताना पहिले 2 × 2 × 2 लहान संख्या लहान संख्या लहान संख्या, म्हणजे एकसारखी संख्या आहे, मग आपण घेऊ 3 त्याच्यापेक्षा मोठी. 2 2 4 4 2 8 8 × 16 3 24. पहा, 24 च्या पाड्यामध्ये पण 120 येतो. बरोबर, 2 2 4 4 2 8 8 × 16 3 24.
आता 2 × 2 × 2 आता 3 च्या जागी काय घेऊ 5. मग 5 × 10 10 × 20 20 × 40 40 च्या पाढ्यामध्ये पण संख्या येते म्हणजे 120 येतो. आता या ठिकाणी दोन दोन चे 3 वेळेस घेतले गेले. आता आपण 2 × 2 दोनच वेळेस घेऊ. आता काय घेऊ 3 आणि 5. पा तीग गट वेगवेगळे दिसतील, समान काहीच दिसणार नाही. इथं 2 3 वेळेस आहे, इथं पण 3 वेळेस आहे, पण इथं 3 आहे, इकडे 5 आहे, इकडे 2च वेळेस आहे, नंतर 3. बरोबर, चला 5 × 15 15 × 30 30 × 2 = 60 60 च्या पाढ्यामध्ये पण त्या ठिकाणी काय येत असतो 120 येत असतो. आता हे 3 चे 4 चे पण गट झाले. आता कोणता 4चा गट पडू शकणार नाही. बरोबर, आता आपण घेऊ 5चा गट म्हणजे 2 × 2 × 2 × 3 × 5 म्हणजे येईल 120. याप्रमाणे 120 ती संख्या स्वतः आल्यानंतर आपलं जे अवयव असतील ते स्टॉप होतील. माझा अवयव आपण रांगेप्रमाणे लिहू. इथं चढत्या क्रमात 1 2 3 आहे. बरोबर, 1 2 3 नंतर 4 5 पण आहे, 6 बरोबर, 8 नंतर 10 नंतर 12 15 20 30 सॉरी 20 नंतर 24 नंतर 30 30 नंतर 40 60 120 40 60 120 काही बाकी राहिलं का? बरोबर, नाही. आता याचे सर्व अवयव आपल्याला भेटले. आता तुम्ही विचार करू शकतात की हे जे अवयव आहे ते आपण एक एक पाढा बोलून आपल्याला मिळाला असता का? बरोबर, जर तुमचे चांगल्या पद्धतीने पाढे पाठांतर असतील, बरोबर, 24 पर्यंत 25 पर्यंत मग तुम्ही करू शकता. परंतु मधून मधून कोणतीही संख्या सुटायला नको. मग आता आपण 120 चे सामान्य अवयव आपण लिहू. मग इकडे 1 आहे, इथं पण 1 आहे म्हणजे काय 1. इकडे 2 आहे, इथं पण 2 आहे म्हणजे काय लिहिणार 2. इकडे 4 इथं आहे का? हो, इकडे 4, इकडे पण 4. इकडे 7 इकडे आहे का? नाही. 8 इथं पण आहे, इथं पण आहे 8. 14 नाही, 28 नाही, 56 नाही. म्हणजे हे झाले त्याचे सामान्य अवयव. तर तुम्हाला अशा पद्धतीने उदाहरण सोडवताना एवढं त्या ठिकाणी कच्चं काम करावं लागेल. म्हणजे हे तुम्ही या ठिकाणी सोडवलं तरी पण चालेल, काही हरकत नाही. बरोबर, तर अशा पद्धतीचं हे पहिला प्रश्न आपला संपलेला आहे. व्यवस्थित समजून ते लिहून घ्यायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपलं हे उदाहरण म्हणजे सामान्य अवयव शोधायचे बाकी राहून गेले होते, तर ते आपण पाहूया पा. तर आपण 35 आणि 50 चे सामान्य अवयव बरोबर या ठिकाणी 1 आहे, इथं पण 1 म्हणजे या ठिकाणी येणार 1. या ठिकाणी आहे 5, इथं पण आहे 5, या ठिकाणी येणार 5. इकडे आहे 7, इथं आहे का? नाही. 35 आहे का? नाही. म्हणजे फक्त सामान्य अवयव झालं 1 आणि 5. बरोबर, याप्रमाणे या ठिकाणी हे सामान्य अवयव शोधायचं बाकी होतं ते आपण शोधलं. बरोबर, चलो, आभार.